तर हा शेरू माहिती आहे कोणाला बघून भूक सगळं पाणी इथे इथे आपला झाली अशी मस्त अशी झणझणीत भेळ आपली तयार झालेली आहे। तर ही बघा आजची रेसिपी आहे। आता मी किती पण काय बोलली ना तरी पण त्यांचं लक्ष नसणार सगळं। बाग्या इकडे बाग्या इकडे वेडा। तर हा शेरू माहिती आहे कोणाला बघून भूक ही बघा चुप कुणालनी छत्री ठेवले ना त्याच्यामुळे तो छत्रीला बघून भुकतो। त्यात उगाच आपला भुकतोय। खाली घे चालेल हां बस। तर इथून की नाही सगळी पावसाची झड येते वाऱ्याबरोबर त्याच्यामुळे सर्व काम आमच्याकडे चालू आहे मागच्या पडवीत। आणि हे जे पत्रे लावलेले आहेत ना ते पत्र्यांचे बघा हुक आहेत ना। थांबा जरा एक मिनटं। तर हुकातनं पण पाणी थेंब थेंब गळतं आहे कुठे कुठे तर ते पण एक MC आणून ठेवले ते लावायचे। बसला फिट। तर इथे बघा आपली चूल आहे ना भिजते की नाही त्याच्यामुळे हा असा जुगाड केलाय मी। आज बघा चुलीवरती मी छत्री ठेवली होती कारण पाऊस जोरात आला ना की वाऱ्याबरोबर झड येते नाहीतर असं पाणी येत नाही आतमध्ये वारा आला की सगळं येतं मग। तर हे पडदे तुम्हाला मी आठवण सांगते। थांबा जरा एक मिनटं यांचा खाडकूड चालू आहे कुणाला आणि कुणालच्या बाबांचं सगळे वस्तू शोधत आहेत। हे आमचे मुंबईचे पडदे मुंबईला आमचं घर होतं ना स्वतःचं तेव्हा आमची गॅलरी होती ना तेव्हा त्या गॅलरीचे पडदे ते आता बघा उपयोगी आले। म्हणजे एवढे वर्ष मी सांभाळून ठेवले आता ह्या साईडला पण बांधायचे इथे। म्हणजे ह्या साईडने पाणी येत नाही असतं ना ऐकलं काय ह्या साईडने पाणी जास्त येत नाही। हां तर म्हटलं ताडपत्री लावण्यापेक्षा म्हटलं पडदे बरे म्हणजे पटकन आपल्याला पाऊस नसेल तेव्हा खोलता पण येईल आणि पाऊस आला का असं बंद पण करता येईल। त्याच्यामुळे ही पडद्यांची आयडिया काल म्हणजे आम्ही बसलो होतो ना तेव्हा डोक्यात आली मग। आणि पडदे आहेत घरामध्ये त्याच्यामुळे म्हटलं हे बरं पडेल। तर इथे पण आता तेच करायचं आहे हे सर्व चुलीसाठी। आणि इथे पण समोर बघा पाणी येतं आहे पावसाची झड येते ना सगळं पाणी इथे येतं। इथे पण जरा बाहेरच्या साईडला 2 खिल्ले लावून प्लास्टिक लावून टाकायचं सगळं बारीक सारीक कामं आता होतील पूर्ण। शेरू आणि हा शेरू आज दिवसभरात अजिबात घराच्या बाहेर पडलेला नाही त्याला पाऊस लागलाय चांगलाच एवढा आळशी आहे ना हां खूप खूप आळशी नुसतं झोपून आत्ताच उठलाय। काय शोधताय झाडावाला मी कुठेतरी बघितला होता हां तिथेच बघितलेला मी झाडावाला। कुणालने त्याशी साफसफाई सांगून टाकलं असेल तर काय माहिती। हा कुणाल चला आता आमचं जुगाड सगळं होतं आहे तर होऊ देत। नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। मागे बघा दरवाजावरती चादरी वगैरे आतून धुवून काढल्यात उशीची कवरं धुवून काढलेत आणि दोरी नाही आहे सुकवायला कारण स्टँडमध्ये राहत नाही त्याच्यामुळे आता दोरी वगैरे सर्व काम चालू आहे बघा बाहेर तुम्हाला दाखवलं ना। आता आज सकाळपासून भरपूर पाऊस पडतोय। आज घराच्या बाहेर आम्ही पडलेलो नाही म्हणजे सकाळी मला वाटतं थोडा वेळ काहीतरी मी गेले असेल आणि त्याच्यानंतर घरातच खूप पाऊस पडतोय। वाघ्या शेरूसुद्धा घरातच शेरू तर अजिबात बाहेर गेलेलं नाही। वाघ्या तरी 2 राऊंड मारून आला म्हणजे बाथरूमला वर तर जाऊन आला शेरू अजिबात गेलेलं नाही आहे। आणि आत्ता घाबरून दोघं पण बसलेले आहेत तुम्हाला मी दाखवते का ते मस्ती करत होते जाम त्यांची मारामार चालली होती। तर त्याला मी हे बघा ही औषधाची त्यांची बाटली आहे हे बघा हे त्यांचं विटॅमिनचं औषध आहे ना त्यांना अजिबात आवडत नाही प्यायला। तर ऐकत नव्हते ना मी काय केलं ती बॉटल आहे ना त्यांच्या जवळ नेली की औषध पाजते असं तसं एक घाबरून कपाटाच्या खाली आपला वाघ्या आणि एक गादीवर झोपला त्याच्या शेरू।
तर घराच्या बाहेर पडायला नाही मिळाल्यामुळे जरा कंटाळा झाला दिवस. नाही तर कसं बाहेर बरं वाटतं मग गेल्यानंतर. पण आज अजिबात नाही. पाऊस होतं म्हटलं कसं बाहेर पडणार आणि सगळं चिक्कल चिक्कल आणि बाहेर पडलं का सगळं भिजायला होतंय. पुन्हा ते कपडे सगळीकडे सुकवायला वगैरे. आता स्टँड मी घरात घेतला आहे. आता परत चादरीवर म्हटलं बाहेर त्या साईडला सुकवून टाकते. ही सगळी परिस्थिती आहे पावसाची. तुमच्या घरात पण तेच असणार. जिकडे तिकडे कपडे कपडे. जुगाड चालू आहे आपला बाहेर. तुम्ही बघितलात ना. त्याचा पूर्ण झाला ना का तुम्हाला दाखवीन मी. चला आता जरा चहा नाश्ता संध्याकाळचा हलकासा करून घेऊया. भांडी लावायची ती बघ घासलेली. आता भांडी पण सुकत नाही बोला. घासलेली भांडी अजिबात सुकत नाही. ओलीने ओली असतात. दुपारी मी काय केलं अर्धी भांडीची घासली ना ती अशी ह्या प्लॅटफॉर्मवरती अशी म्हणजे उपडी घालून ठेवली. त्याच्यामुळे ती सुकली थोडीफार. ती लावून झाली. आणि आता ही बघू नंतर मार्केटमध्ये गेलो ना का बघूया ताडपत्री घेऊन ये. पण आता एवढ्यासाठी कुठे जाणार लगेच ना. ताडपत्री गरजच नाही. नाही बघा पडदे असे आता ह्या साईडला ताडपत्रीची गरज नाहीये. हे बरोबर आहे. वारा पण इथे ना ओपनच ठेवायचं आणि ह्या साईडला पाणी अजिबात येत नाही. इकडचं काही टेन्शनच नाही. त्याच्यामुळे ही बाजू सध्या तरी ओपन ठेवलेली आहे. नंतरला बघू जर का असं वाटलंच तर बघू. आणि ताडपत्रीपेक्षा बहुत बेस्ट ना उडणार नाही. बघू आता तात्पुरतं आता बघूया आता का नाही नाही असं वाटलं ना की नाही आता हे होतंय मग नंतरला बघू. मग ताडपत्री बाहेर आणून लावूया आपण. हा नाही ना जोरात हवा असेल तर वरून एवढा गॅप पण कुणालचे बाबा ना ते नेट लावणार होते. ते बघा समोर ती नेट दिसते तुम्हाला आपल्या जाळीला बाहेर बघा कंपाऊंड ती काढून ते लावणार होते. म्हटलं परत ते नेट तुम्हाला कटिंग करायला लागणार आणि चांगली नेट आहे ती दुसरीकडे कुठेतरी यूज करता येईल. ते सगळं आपण आता काढून ठेवायचं आहे कारण ते पावसामध्ये भिजलं. नेट पण काढायचे परत पुन्हा खराब होणार. त्याच्यामुळे कंपाऊंडला जे आपलं सगळं लावलेलं आहे ना जाळी वगैरे ते सगळं काढून ठेवणार. त्याचा बघूया आता कधी काढतात. तसा वेळ मिळेल तसं काढतील. पण ठीक आहे आता तात्पुरतं आपलं झालेलं आहे जुगाड. नंतरला पुढं बघूया. चला ह्यांना काय ते ठेवू दे सगळं सामान. उडणार नाही ते वाऱ्याने. असं पाणी कसं फारसं असं येत नाही. असं भरपूर असं नाही येत. पण अशी झड मारते ना झडीबरोबर तर थोडंसं जरा हे होतं ना. तर असं काही भरपूर पाणी येत नाही. आता तेवढंच आता परत भेटणार पण नाही. आता बाजारात कोण जाणार आहे पावसात. पुन्हा आता गेला तर आपण जाणार आहे. दुसरा कामाचा काम पहिला बघतो. बरोबर असेल तर बघतो. या टी शर्टचा कलर नाही गेला ऐकलं का. ही जायची घेतली ना त्याचा कलर नाही. आणि हे भेळीचं साहित्य बघा कांदा टोमॅटो आणि मिरची कटिंग करून ठेवलंय. इथे काय घेतलंय याच्यात कुरमुळे टाकले आणि थोडी चिवडा गार्लिक मिक्स. म्हणजे चिवडा आहे तो लसणीचा चिवडा त्यात आता चणे शेंगदाणे टाकायचे. थोडंसं मीठ टाकायचं. चाट मसाला टाकला का झाले अशी मस्त अशी झणझणीत भेळ आपली तयार झालेली आहे. आपल्याला लिंबू नाही ना. नाही लिंबू नाही. मिरची टाकले म्हणून भरपूर लिंबू नाही. मिरची तिखट आहे ती तिखट आहे म्हणून एक मिरची टाकली. आता हे सगळं मिक्स करून छानपैकी अशी भेळ तयार झाली का तुम्हाला मी दाखवते. लिंबूची कमी पण ठीक आहे ना. आपण चाट मसाला थोडासा जास्त चाट मसाल्यामध्ये ना आंबटपणा असतो. आणि बाहेर असा जोरदार पाऊस पडतोय. आता दरवाजा वगैरे आम्ही ना खिडक्या सगळ्या बंद केल्यात. नाहीतर भरपूर असा आवाज पावसाचा येतो. मग छान अशी भेळ आपली तयार झालेली आहे. आणि कुणाल प्लेटमध्ये भेळ काढते. केळीचं पान हवं होतं ना अजून छान लागले असते. काय केळीच्या पानामध्ये छान दिसते पण छान आणि खायला पण मजा येते. कुणाला केळीचं पान आवडत नाही त्याला पण दे. शेरूला पण द्या जराशी. शेरू खायला एक छोटे आणायचे ना डिश. त्याचा बाऊल घेऊन ये शेरू. ओ शेरू काय हवं भेळ हवे बागादार. हां दे जराशी. कुणालचे बाबा चहा गरम करतात. चहा आणि भेळ असा आमचा संध्याकाळचा बघा पावसाळा एन्जॉय करतोय आम्ही. वागे ये वागे आमचा कपाटा खाली गेला तो आलाच नाही. ही माझी प्लेट आहे. मस्त अशी भेळ बस. आणि हा चमचा चाट मसाला ठेवला. आणायचं ना चाट.
बाऊल कोण मागायचा. तर संध्याकाळचं बघा दिवाबत्ती करून झालं आहे. आणि माचीसबद्दल तुमच्याशी मी शेअर केलं होतं की पावसामुळे माचीस वगैरे एकदम थंड पडून पेटतच नाही. तर आज कुणाल की नाही माचीस नवीन घेऊन आलं आहे बॉक्स. आणि आपल्या एका ताईने मला कमेंट करून सांगितलं होतं की ताई तुम्ही डबीमध्ये माचीस ठेवा. तर हे बघा हे असं छोटंसं काय आहे मातीचं असं मडक्यासारखंच आहे आणि त्याला वर आहे ना असं झाकण पण आहे. तर त्यात आता ही माचीस मी भरून ठेवले आणि तो देवाजवळ ठेवते. खूप हैराण झाले 2-3 दिवस झाले ना. आम्ही काय करतो गॅस पेटवतो, देवाचा दिवा गॅसजवळ नेऊन पेटवतो आणि नंतर चूल वगैरे पेटवायला घेतो. असं सगळं झालेलं आहे. थंड वातावरणामुळे सगळं झालेलं आहे. पण आता कुणालने पण कसं चांगल्या क्वालिटीची माचीस तो घेऊन आला आहे. म्हणजे 20 रुपयाचं पॅकेट तो घेऊन आला आहे. छान आहे माचीस, क्वालिटी चांगली आहे, पेटवण्यावर माहिती पडते. तर अशा पद्धतीने बघा ठेवलं आहे. ज्या ताईंनी मला कमेंट करून सांगितलं त्यांचे अगदी मनापासून आभार मानते मी. आत्ता बघा किती वाजलेत, रात्रीचे 8 वाजायला आलेत, म्हणजे 7:45 झालेले आहेत. मगाशी मी तुमच्याशी बोलली आणि 2 मिनिटांनी लाईटच गेली. आत्ता अर्ध्या तासानंतर लाईट आलेली आहे. जेवण करायचं बाकी आहे, अजून काही विचार नाही केला आहे काय जेवण करायचं ते. बघूया आता कुणाच्या बाबांना विचारते. सगळ्यात अगोदर पहिला किचनमध्ये जाते. आणि ही जी किचनची आपली लाईट आहे ना, हा 40चा बल्ब आहे, ते चालू होतं ते. पण त्याचा उजेड जसा म्हणावा तसा येत नाही फारसा, म्हणजे एकदम डीम असते लाईट. ठीक आहे, ओके, म्हणजे अगदीच अंधार म्हणून त्याचा वापर करायला काय हरकत नाही आहे, चालतं. आणि पाऊस बघा, आवाज बघा किती जोर येतो. तो भाग्या आणि शेरू आहेत आणि कुणाला हा बघा इथे अभ्यास करतो. ते मग अशी लाईट गेली ना म्हणून मग तो किचनची लाईट लावली आणि मग इथे तो अभ्यास करायला बसला. कुणाचे बाबा गाडीमध्ये आहेत, ते कॉल कोणाचा तरी फोन आले ना, तर बोलतात. तर बघा आता ही भांडी सर्व मी जिकडे तिकडे आहे ना अशी हे करून ठेवली. तर मग अशी ओली भांडी ना सुकतच नाही. आता बघा सुकली, ही जरा पसरवून ठेवली ती आता आवरून घेते आणि जेवणाचं बघते काय करायचं ते. तर एक चटपटीत भाजी मी आता करते, रेसिपी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे 2-3 वेळा मी बनवली होती आणि आमच्याकडे ही भाजी ना भरपूर आवडते. आता बाहेर बघा असा पावसाळी वातावरण आहे, तसं चटपटीत खाऊसं वाटतं. तर अशा वेळेस ना ही भाजी एकदम बेस्ट आहे. साहित्य तुम्हाला दाखवते, कदाचित तुम्हाला माहीतही असेल. झटपट रेसिपी आहे. म्हणजे ही भाजी कशी पण गरम गरम खायची आहे, म्हणजे तयार झाली नाही ते का लगेच खायला घ्यायचं. नाहीतर थंड झाली का मग ती चव लागते, पण थंड एवढी बरी लागत नाही जितकी गरम चांगली लागते. चला साहित्य तुम्हाला दाखवते पटकन. तर ही बघा आजची रेसिपी आहे फरसाणची भाजी आहे. तर हे लसणीचा चिवडा असतो ना तो घेतला आहे मी, आणि हे मिक्स फरसाण आपल्या घरात जे असेल ना ते घ्यायचं. खूप टेस्टी बनते भाजी. कढीपत्ता घेतला आहे, कांदा आणि मसाले जे काय आपल्या घरात असेल ते. आता इथे लसणीचा चिवडा वापरला त्याच्यामुळे लसणीचा वापर मी करणार नाही. कढईमध्ये बघा तेल आता गरम करत ठेवलं आहे. पटकन आपण ना फोडणी घालून घेऊया. तर तेल बघा आपलं गरम झालं आहे, त्यात टाकते मी राई. राई तळतळली का थोडंसं हिंग टाकायचं, नंतर जिरा. आता कांदा टाकूया. कढीपत्ता आणि चांगलासा कांदा ना जरा लाल करून घेऊया. हा बघा कांदा लाल होता ना की तिखट मसाला टाकूया. हे सगळं आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. थोडंसं जरा परतून घेऊया. आता त्यात टाकूया टोमॅटो. थोडं जरा परतून घेऊया. कांदा टोमॅटो परतून झाला ना, आता आपण टाकूया मीठ. आता मीठ जास्त नाही टाकायचं कारण फरसाणमध्ये पण बघा मीठ असतं. तर हे जे कांदा टोमॅटोचं प्रमाण आहे ना त्या अंदाज घेऊन आपण आता मीठ टाकायचं. आता टाकूया थोडीशी हळद. जरा परतल्यानंतर आता हे जे फरसाण आहे ना ते टाकूया आपण. असं जरा परतून घेऊया आणि लगेच त्यात टाकायचं आपल्याला पाणी. आता हे कसं पाणी ना शोषून घेतं, त्याच्यामुळे थोडंसं जरा जास्त टाकायचं पाणी.
हे बघा आता जरा राहिलेला उकळी येऊ दे. आणि हे बघा भाजीला आता उकळी आले, त्यात थोडासा गरम मसाला टाकते. आता एक फक्त 2 मिनटं शिजवायची आणि लगेच गॅस आहे ना बंद करून टाकायचा. आणि बघा तुम्ही आपली रेसिपी, ही बघा आपली भाजी. आता ती थोडीशी गार झाली तरी बघा कशी घट्ट झाली. मग अशी तुम्ही शिजते बघितलं कसं पाणी असतं ते सगळं सुकून जातं. ही आपली भेंडी फ्राय केली आहे थोडीशी, आणि आज केलेत पुलके आणि जोडीला कांदा. हा बघ अजून हेच करतोय, पाखरं पकडतोय बघ भाग्या. पण असे दोघं जर बसलेत किचनमध्ये, तर कुणालचे बाबा की नाही त्यांचं जेवण मिक्स करतात. म्हणजे किचनमध्ये त्यांना जेवायला देत नाही, बाहेरच देतो. पण ते मिक्स करेपर्यंत त्यांना धीर नसतो ना, त्याच्यामुळे इथं असे येऊन बसतात ते. आणि मग मिक्स करून झालं मग त्यांना बाहेर आपलं अंगण आहे ना तिकडे घेऊन जाणार, मग तिकडे ते जेवतात. मग शेरू, ए शेरू भूक लागली. शेरूला आमच्या धीर नसतो अजिबात. भाग्या, हा बघा कसा गपचूप बसले. हो भाग्या, आता मी किती पण काय बोलली ना तरी पण त्यांचं लक्ष नसतं. सगळं लक्ष त्यांचं जेवणाकडे येतं सध्या. कारण आज त्यांच्यासाठी की नाही नॉनव्हेज बनलं आहे आमच्याकडे. दुपारी कुणाल ट्युशनवरनं येताना चिकन घेऊन आला होता, ते बॉईल केले. त्याच्यामुळे त्याचा वास बघा घरभर सुटतो की नाही, म्हणून मग ती एक्साइटमेंट. चला जेवू दे ह्यांना. तर जेवायचं की नाही अजून आमचं बाकी आहे. आता भाग्या शेरू जेवून झाले का मग आम्ही जेवायला घेणार. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. रेसिपी आजची कशी वाटली जरूर सांगा कमेंट करून. पाऊस असल्यामुळे आज काही घराबाहेर जायला मिळालं नाही, पण आता थांबलं आहे बऱ्यापैकी पाऊस. आता काय पाऊस चालूच राहणार आहे. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.